वेलकम एवरीवन टू माय यूट्यूब चैनल फ्री कोचिंग वाला मायसेल्फ दिनेश आणि आज या वीडियो मध्ये आपण कवर करणार आहोत कंप्लीट एक्सरसाइज ऑफ हेरिडिटी एंड इवोल्यूशन चैप्टर। बट त्याआधी जर तुम्ही या चॅनलला फर्स्ट टाइम विजिट करत असाल तर चॅनलला नक्की सब्सक्राइब करा सो दैट या चॅनलवर येणाऱ्या नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील। आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा। सो लेट्स स्टार्ट। तर पहिला क्वेश्चन आहे कंप्लीट द फॉलोइंग डायग्राम। तर यात बघा काय दिलं आहे की एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्यूशन आणि इथे आपल्याला फिलअप करायचं आहे। सो एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्यूशन हा टॉपिक आपण स्टडी केला आहे आणि कुठले एव्हिडन्सेस आहेत तर 6 एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्यूशन ते तुमच्या पुस्तकात दिलेले आहे आणि आपण ते स्टडीसुद्धा केलेले आहे। मग त्यातले 2 जे आहे ते आधीच दिलेले आहे आणि 2 जे आहे ते आपल्याला फिलअप करायचे आहे। सिंपल क्वेश्चन। सो पहिला आहे मॉर्फॉलॉजिकल दिला आहे आणि सेकंड सिमिलॅरिटी इन बोन स्ट्रक्चर। सो मॉर्फॉलॉजी दिला आहे आणि ॲनॅटॉमिकल एव्हिडन्सेस मीन सिमिलॅरिटी इन बोन स्ट्रक्चर। नेक्स्ट 4 उरले आहे त्यातले 2 तुम्हाला फिलअप करायचे आहे। सो मग त्यात तुम्ही वेस्टिजियल ऑर्गन्स किंवा पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सेस किंवा एम्ब्रियोलॉजिकल एव्हिडन्सेस ठीक आहे तर अशा प्रकारे तिथे फिल करू शकता। ओके सो पॅलेंटॉलॉजिकल किंवा मग एम्ब्रियोलॉजिकल एव्हिडन्सेस हे तुम्ही 2 इथे। नेक्स्ट क्वेश्चन आहे रीड द फॉलोइंग स्टेटमेंट अँड जस्टिफाय सेम इन युअर ओन वर्ड्स विथ द हेल्प ऑफ सुटेबल एक्झाम्पल्स। परंतु हा क्वेश्चन स्टार्ट करण्याआधी तुमच्यासाठी काही गाईडलाईन्स आहेत। तर हे बघा आता तुम्ही अभ्यास करण्यासाठी वेगवेगळे नोट्स किंवा गाईडबुक्स किंवा डायजेस्ट ओके यूज करत असाल बरोबर। परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की नोट्स आणि डायजेस्ट किंवा इतर जे सोर्सेस आहे अदर दॅन तुमचं टेक्स्टबुक ओके तर ते सोर्सेस यूज करण्यापेक्षा तुम्ही जितक्यांदा तुमचं टेक्स्टबुक रेफर करा तितक्या तुमचा अभ्यास जो आहे तो चांगला होणार आणि तुमचे टॉपिक्स जास्त क्लिअर होणार। कारण बेसिकली जे नोट्स आहेत किंवा ज्या गाईडबुक्स आहेत त्यात तुम्हाला जे टॉपिक्स किंवा जे क्वेश्चन्स दिलेले असतात त्यांचे सरळ आन्सर दिलेले असतात ओके जे एक्सप्लेनेशन आहे प्रॉपर ते तुम्हाला पुस्तकातच सापडतं ओके सो दॅट तुम्ही जितक्यांदा तुमचं पुस्तक रेफर कराल तितक्यांदा तुमचा अभ्यास जो आहे तो चांगला होणार। फायनल एक्झामपर्यंत तुमचा एक जो चॅप्टर आहे पुस्तकातला तो 3-4 तरी पूर्ण कंप्लीट वाचून झाला पाहिजे सो दॅट तुमचे टॉपिक जे आहे ते 100% कंप्लीट आणि शुअर होणार आणि बेस्ट प्रिपरेशन होणार तुमचं ओके। आणि सेकंड गोष्ट बघा की आता इथे जे क्वेश्चन्स दिलेले आहे त्यांचे आन्सर्स मी बेसिकली तुम्हाला मीन्स रेडीमेड पुरवणार नाही। रेडीमेड इन द सेन्स मी तुम्हाला ते जसं आन्सर आहे त्याचं ते तशा पद्धतीने पूर्णतः लिहून दाखवणार नाही। तर असं का? सो एक लक्षात घ्या की जर मी इथे तुम्हाला रेडीमेड आन्सर्स त्याचे पुरवले म्हणजे सपोज एखादं प्रेझेंटेशनवर समथिंग दाखवलं तर त्याने काय होणार की तुम्ही जस्ट ते आन्सर बघणार ओके ओके अशा पद्धतीने आहे। बट ॲक्च्युली जेव्हा जोपर्यंत तुम्ही ते आन्सर स्वतः लिहून पाहत नाही तोपर्यंत एखाद्या आन्सरला प्रेझेंट कसं करायचं कुठल्या इम्पॉर्टंट गोष्टी त्यात इन्क्लूड करायच्या आणि कशा पद्धतीने त्या आन्सरचा फ्लो असला पाहिजे ओके आणि बोर्ड पेपरमध्ये त्याला प्रेझेंट कशा पद्धतीने करायचं किती त्याचा आन्सर ओळींमध्ये लिहायचं तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही कधी शिकाल जेव्हा तुम्ही त्या क्वेश्चनचा आन्सर स्वतः लिहून पाहाल ओके सो दॅट मी तुम्हाला इथे आन्सर तर सांगणार कंप्लीट आन्सर सांगणार परंतु ते तुमच्या पुस्तकातून सांगणार की कुठले कुठले पॉईंट्स आहेत जे या आन्सरमध्ये येतील आणि तुम्हाला नंतर काय करायचं आहे तर ते आन्सर स्वतः लिहायचं आहे सो दॅट तुमची प्रॅक्टिससुद्धा होणार आणि तुम्हाला कळणार की आन्सर लिहायचं नेमकं कसं असतं प्रेझेंट कसं करायचं असतं ओके सो ठीक आहे मग चला आता सुरुवात करूया। तर यातला पहिला क्वेश्चन बघा आधी हा क्वेश्चन समजून घ्यात काय म्हटलं आहे की रीड द फॉलोइंग स्टेटमेंट ओके अँड जस्टिफाय सेम इन युअर ओन वर्ड विथ द हेल्प ऑफ सुटेबल एक्झाम्पल। आता इथे बघा सरळ तुम्हाला क्वेश्चन नाही विचारलं तर इथे जस्टिफिकेशन विचारलं आहे। आता जस्टिफिकेशन म्हणजे काय तर एखादं जे स्टेटमेंट आहे त्याचं तुम्हाला समर्थन करायचं आहे। समर्थन मीन्स ते स्टेटमेंट बरोबर आहे या दृष्टीने म्हणजे ते ओके ते स्टेटमेंट बरोबर आहे तुम्हाला त्याला समर्थन म्हणजे त्याला पाठिंबा द्यायचा आहे आणि ते स्टेटमेंट कशा पद्धतीने बरोबर आहे किंवा ते कसं इम्प्लिमेंट झालं आहे हे सर्व तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे आणि इथे सुटेबल एक्झाम्पलसुद्धा द्यायचे। म्हणजेच काय तर इथे बघा आता पहिला क्वेश्चन आहे की ह्युमन इव्होल्युशन बिगॅन ॲप्रॉक्झिमेटली 7 crore years ago हे एक जस्ट स्टेटमेंट आहे
इथे तुम्हाला क्वेश्चन नाही विचारला आहे की हाऊ ह्युमन्स इवॉल्ड ऑर समथिंग, ओके. सो क्वेश्चन नाही, जस्ट सिंपल स्टेटमेंट आहे, त्याला जस्ट तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे किंवा जस्टिफाय समर्थन करायचं आहे. म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे की जे स्टेटमेंट दिलं आहे सिम्पली, तर हे तर आपल्यालाच माहिती आहे की ह्युमन इव्होल्युशन बिगॅन अप्रॉक्सिमेटली 7 करोड इयर्स ॲगो. परंतु हे झालं कसं, तर त्या सर्व गोष्टी इथे तुम्हाला एक्सप्लेन करायच्या आहे. म्हणजेच त्या स्टेटमेंटला समर्थन देणारे पॉईंट्स तुम्हाला इथे आन्सरच्या स्वरूपात लिहायचे. ओके, तर पहिला क्वेश्चनचा आन्सर बघा, ह्युमन इव्होल्युशन बिगॅन अप्रॉक्सिमेटली 7 करोड इयर्स ॲगो. तर याचं जे आन्सर आहे ते तुम्हाला इथे भेटणार ह्युमन इव्होल्युशनच्या टॉपिकमध्ये. त्यातला फर्स्ट पॉईंट येणार की डायनासोर्स डिसअपियर्ड अप्रॉक्सिमेटली 7 करोड इयर्स ॲगो इथपासून. सो हा फर्स्ट पॉईंट होणार. आता यात तुम्हाला इन्वॉल्व काय करायचे आहे, तर अशा गोष्टी की जिथून ह्युमन इव्होल्युशन सुरू झालं ते आजपर्यंत म्हणजे होमो सॅपियन्स सॅपियन्सपर्यंत ते कशा पद्धतीने होत गेलं, ते सर्व पॉईंट्स म्हणजे ह्या ज्या डेट्स आहेत त्या तुम्हाला तिथे इन्क्ल्यूड करायच्या आहे की कुठल्या इयर्स आहे काय चेंजेस झाले होते आणि कशा पद्धतीने इव्होल्युशन झालं. सो म्हणजे आता तुम्हाला लक्षात आलं की कुठले पॉईंट्स इन्वॉल्व करायचे आहे, तर जिथे जिथे ज्या डेट्स आहेत किंवा जो पिरियड मेन्शन केला गेला आहे तो पॉईंट सरळ इथे येणार. ओके, सो फर्स्ट पॉईंट डायनासोर डिसअपियर अप्रॉक्सिमेटली 7 करोड इयर्स आहे गो. सेकंड येणार की मंकी लाईक ॲनिमल्स आर इवॉल्ड आर सेट टू बी इवॉल्ड फ्रॉम द सेम ॲन्सिस्टर हू वेअर मोर ऑर लेस सिमिलर टू द मॉडर्न लेमुर्स. नेक्स्ट, टेल ऑफ दिस मंकी लाईक ॲनिमल्स ऑफ आफ्रिका इज सेट टू बी डिसअपियर्ड अबाउट 4 करोड इयर्स अगो. नेक्स्ट येणार दीज ऑर मीनवाईल दीज ऐप लाईक ॲनिमल्स रीच टू द साऊथ अँड नॉर्थ ईस्ट एशिया अँड फायनली इव्हॉल्ड इन टू जिब्बॉन अँड ओरांगुटान. म्हणजे बघा, इथे मी इन्क्लूड काय करतो आहे, तर ज्या मेन गोष्टी आहे ज्या होत गेल्या त्याच फक्त तुम्हाला इथे इन्क्लूड करायच्या आहे. याचा आन्सर जे आहे ते खूप मोठं होणार आहे. ओके, सो नेक्स्ट होणार मग की एप लाईक ॲनिमल्स स्टेड इन आफ्रिका फ्रॉम देम गोरिल्ला अँड चिंपांजी इव्हॉल्ड अबाउट 2 करोड इयर्स अगो. ओके, नेक्स्ट तुम्हाला घ्यावं लागेल मग इथे की द फर्स्ट ह्युमन लाईक ॲनिमल्स विथ करेक्ट इरेक्ट पोस्चर विच वी आर युझिंग देअर हँड्स हॅव इवॉल्ड अबाउट 2 करोड इयर्स अगो. नेक्स्ट, फर्स्ट रेकॉर्ड ऑफ ह्युमन लाईक ॲनिमल्स इज विथ अस इन द फॉर्म ऑफ रॅमापिथेकसॅफ फ्रॉम ईस्ट आफ्रिका. नेक्स्ट, आफ्टरवर्ड्स दिस एप ग्रोन इन साईज अँड बिकम मोर इंटेलिजंट अँड दस एप ऑफ साऊथ आफ्रिका इवॉल्ड अबाउट 40 लाख इयर्स अगो. म्हणजे बघा, ज्या ज्या गोष्टी इथे होत गेल्या तुम्ही सिम्पली इथले जे जे ज्या ज्या गोष्टी तुम्ही सिम्पली इथे मेन्शन केलं की हा टाईम पिरियड आणि तिथे काय झालं, तरी याचा आन्सर होणार. म्हणजे जस्ट बेसिकली जे इव्होल्युशन झालं आहे तुम्हाला त्याचे समर्थन करणारे पॉईंट्स लिहायचे. ओके, सो आय होप की तुम्हाला आता आन्सर काय असायला पाहिजे ते समजलं आहे. ओके, सो इथेसुद्धा जे 20 लाख इयर्स तुम्ही सांगितलं की जस्ट अबाउट 20 लाख इयर्स ॲगो दिस हॅपन, अबाउट 15 लाख इयर्स ॲगो दिस हॅपन. सो जस्ट दिस पॉईंट्स यू हॅव टू मेन्शन इन दिस आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन बघा, जिओग्राफिकल अँड रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन ऑफ ऑर्गॅनिझम्स ग्रॅज्युअली लीड टू स्पेसिएशन. सो याचा आन्सर तुम्हाला स्पेसिएशनमध्ये भेटणार. ओके, तर ह्यात तुम्हाला सुरुवातीला सांगायचं आहे की स्पेसिएशन म्हणजे काय आणि स्पेसीज म्हणजे काय. स्पेसिएशन इज फॉर्मेशन ऑफ न्यू स्पेसीज ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल इज द इफेक्ट ऑफ इव्होल्युशन, पहिला पॉईंट. सेकंड होणार की स्पेसीज इज द ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम दॅट कॅन प्रोड्यूस फर्टाईल इंडिव्हिज्युअल्स थ्रू नॅचरल रिप्रोडक्शन. ओके, देन एक द नेक्स्ट पॉईंट, ईच स्पेसीज ग्रोज इन स्पेसिफिक जिओग्राफिकल कंडिशन्स. नेक्स्ट होणार, देअर फूड हॅबिटॅट रिप्रोडक्टिव्ह ॲबिलिटी अँड पिरियड इज डिफरंट, ऑल्सो जिओग्राफिकल अँड रिप्रोडक्टिव्ह चेंजेस आर रिस्पॉन्सिबल ऑर चेंजेस आर ऑल्सो रिस्पॉन्सिबल. सिमिलरली जिओग्राफिकल ऑर रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन ऑल्सो लीड्स टू स्पेसिएशन. सिम्पली म्हणजे तुम्हाला जे स्टेटमेंट आहे सिम्पल याचे आन्सर्स आहेत बघा या क्वेश्चनचे, जस्ट जस्टिफिकेशन द्यायचं आहे किंवा त्याला समर्थन करणारे पॉईंट्स लिहायचे. म्हणजे प्रॉपर वे जो आहे आन्सरचा तसा काही असलंच पाहिजे असं काहीही इथे बंधन नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, स्टडी ऑफ फॉसिल्स इज अन इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट ऑफ स्टडी ऑफ इव्होल्युशन. तर ह्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला इथे मिळणार बघा, पॅलेंटॉलॉजिकल इव्हिडन्सेस या टॉपिकमध्ये. तर यात तुम्हाला फर्स्ट पॉईंट सांगायचं आहे की फॉसिल्स म्हणजे काय अँड देन सुरू करायचं आहे. ओके, सो फर्स्ट पॉईंट येणार की लार्ज नंबर ऑफ ऑर्गॅनिझम्स गेट बरीड ड्यू टू डिझॅस्टर्स
लाईक फ्लड, अर्थक्वेक, वॉल्केनो एक्सेट्रा. आणि त्यातच ॲड करा की रिमनंट्स अँड इम्प्रेशन्स ऑफ सच ऑर्गॅनिझम्स रिमेन प्रिझर्व्ड अंडरग्राउंड, दीज आर कॉल्ड ॲज फॉसिल्स. ओके, हा एकच पॉईंट तुम्हाला कम्प्लीट घ्यायचा आहे. ओके, आता ही लाईन सोडून द्यायतली आणि नेक्स्ट पेजवरून इथे कंटिन्यू करा. मीन्स सेकंड पॉईंट होणार की ॲज द टाईम पास्ट किंवा द टाईम पास्ट सिन्स द डेथ ऑफ अ प्लांट ऑर ॲनिमल कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय मेजरिंग द रेडिओ ॲक्टिव्हिटी ऑफ C14 अँड रेशिओ ऑफ C14 टू C12 प्रेझेंट इन देअर बॉडी. हा सेकंड पॉईंट होणार. And this is called as carbon dating method. Now this method, or it is used, a third point, it is used in paleontology and anthropology for determining the age of human fossils and manuscripts. Okay, now next point tumhi at anki add karu shakta ki once the age of fossil been determined by such technique, it becomes easy to deduce the information about other erstwhile organisms. ठीक आहे, सो तुम्ही अशा पद्धतीने देन अनेक इतर जे ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांचीसुद्धा इन्फॉर्मेशन डिड्यूस करू शकता. ओके, इन दिस वे फॉसिल इज अन इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट इन स्टडी ऑफ इवॉल्युशन. ओके, सो ॲक्च्युली बॅटरी संपली आणि मोबाईल बंद पडला, परंतु माझं शिकवणं चालूच होतं. सो बघा इथे काय झालं ॲक्च्युली, तर हा स्टेटमेंट जर तुम्ही केअरफुली ऑब्झर्व कराल तर काय दिलं इथे की देअर इज एव्हिडन्स ऑफ फॅटल. तर ॲक्च्युली इथे जो फॅटल शब्द आहे तो चुकीचा शब्द आहे इथे, किंवा इथे प्रिंटिंग मिस्टेक आहे. कारण फॅटलच्याऐवजी इथे जो शब्द हवा होता तो पाहिजे होता फेटल. कारण फॅटल मीन्स होता हानिकारक आणि फेटल मीन्स गर्भासंबंधी, मीन्स एम्ब्रियोशी रिलेटेड. ठीक आहे, तर याचा अर्थ काय होता या स्टेटमेंटचा की देअर इज एव्हिडन्सेस, मीन्स आपल्याकडे एव्हिडन्स आहेत कशाचे, ऑफ फेटल सायन्स मीन्स एम्ब्रियोशी रिलेटेड सायन्स असणारं एम्ब्रियोलॉजी. राईट, एम्ब्रियोलॉजी अमॉंग कॉर्डेट्स, म्हणजे कॉर्डेट्सचे जे ॲनिमल्स आहेत त्या ॲनिमल्समध्ये आपल्याकडे त्यांच्या एम्ब्रियोलॉजीशी रिलेटेड एव्हिडन्सेस आहेत. सो येस, आपण एम्ब्रियोलॉजिकल एव्हिडन्सेस पाहिले आहे आणि आपल्याकडे ते एव्हिडन्सेस आहेत. आता कॉर्डेट्स म्हणजे कुठले ॲनिमल्स, तर कॉर्डेट्स मीन्स त्यांच्यामध्ये व्हर्टिब्रेट्स आणि इनव्हर्टिब्रेट्स असे दोन्ही प्रकारचे ॲनिमल्स येतात. तर व्हर्टिब्रेट्स म्हणजे ज्यांना व्हर्टिब्रे आहे, व्हर्टिब्रल कॉलम आहे, जसं की आपण सिम्पली ह्युमन्स, तर ह्युमन्समध्ये आपल्याला पाठीचा कणा आहे, मीन्स आपण व्हर्टिब्रेट्स आहोत. तर असे ॲनिमल्स ज्यांना पाठीचा कणा नाही ते म्हणजे इनव्हर्टिब्रेट्स, आणि हे दोन्हीही कॉर्डेट्स या मेजर डोमेनखाली येतात. तर हे आपण इन डिटेल ॲनिमल क्लासिफिकेशन चॅप्टरमध्ये बघणारच आहोत. तर ह्या क्वेश्चनचा आन्सर बघा, ॲक्च्युली हे पुस्तकात दिलेलं नाही याचा आन्सर, वेल आन्सर, प्रॉपर आन्सर नाही. सो मी तुम्हाला पॉईंट्स डिक्टेट करतो आहे, तुम्ही ते लिहून घ्या. तर यात पहिला पॉईंट तुम्ही असा लिहा की एम्ब्रियोलॉजिकल सायन्स इज यूज्ड ॲज अन एव्हिडन्स ऑफ इव्होल्युशन. ओके, हे आपल्याला माहिती आहे. सेकंड पॉईंट यात असा टाका की इफ वी कम्पेअर दी एम्ब्रियोज ऑफ डिफरंट कॉर्डेट्स अँड स्टडी अँड ऑब्झर्व देम, वी फाईंड लॉट ऑफ सिमिलॅरिटी इन बिटवीन देम. हा सेकंड पॉईंट घ्या. तर हे बघा, ॲक्च्युली इथे जे आहे एम्ब्रियोलॉजिकल एव्हिडन्सेसमध्ये, हे बघा, हे सर्व कॉर्डेट्स आहे बेसिकली. काहींना व्हर्टिब्रल कॉलम आहे तर काहींना नाही. सो हे टोटली ऑल जे आहे ते कॉर्डेट्स या मेजर डोमेनखाली येतात. सो इथे जर बघाल तर यांचे जे एम्ब्रियोज आहेत ते सिमिलर आहे. याच्यावर काय लक्षात येतं की एम्ब्रियोलॉजिकल जेव्हा स्टडी करतो आपण तर त्यांचे एम्ब्रियोलॉजिकल जे आहे, एम्ब्रियोज जे आहे ते सिमिलर आहे. ओके, हा सेकंड पॉईंट जो आपण, इफ वी कम्पेअर दी एम्ब्रियोज ऑफ डिफरंट कॉर्डेट्स वी फाइंड दॅट दे हॅव सिमिलॅरिटीज इन बिटवीन देम. ओके, आणि नेक्स्ट काय घ्याल की इफ अँड दिस सिमिलॅरिटी कंटिन्युअसली डिक्रीजेस देन. कारण इथे सिमिलॅरिटी आहे, इथे बघा सिमिलर आहे, परंतु जसं जसं आपण पुढे गेलो तशी ती डिक्रीज होत आहे किंवा कमी होत आहे सिमिलॅरिटी. ओके, डिफरंट फॉर्म्स इथे फॉर्म झाले आहे. सो दिस सिमिलॅरिटी देन डिक्रीजेस. आणि मग चौथा पॉईंट त्यात टाका की हेन्स इट शोज दॅट कॉर्डेट्स हॅव अ कॉमन ॲन्सेस्टर अँड दिस गिव्ज अन एव्हिडन्स ऑफ फेटल सायन्स अमॉंग कॉर्डेट्स. ओके, तर अशा पद्धतीने ह्या क्वेश्चनचं आन्सर होणार. मग नेक्स्ट यात क्वेश्चन आहे बघा, क्वेश्चन नंबर 3, की कम्प्लीट द स्टेटमेंट बाय चूजिंग करेक्ट ऑप्शन्स फ्रॉम ब्रॅकेट.
ओके तर पहिला आहे बघा की द कॅज्युअलिटी बिहाइंड द सडन चेंजेस वॉज अंडरस्ट्यूड ड्यू टू ब्लँक प्रिन्सिपल ऑफ ह्युगो डे व्हराइस. सो ह्युगो डे व्हराइसनी ॲक्च्युली म्युटेशनचा प्रिन्सिपल दिला होता ज्यामुळे सडन चेंजेसच्या विषयी आपल्याला स्टडी माहिती झाली किंवा सडन चेंजेस कशामुळे होतात ते माहिती झालं. सो आन्सर इज म्युटेशन. सेकंड आहे द प्रूफ फॉर द फॅक्ट दॅट प्रोटीन सिंथेसिस ऑकर्स थ्रू ब्लँक वॉज गिवन बाय जॉर्ज बीडल अँड एडवर्ड टॉटम. सो याचा आन्सर आहे जीन. ओके कारण प्रोटीन सिंथेसिससाठी बेसिकली काय रिक्वायर्ड असतं तर जीन्स पाहिजे असतात. ओके तो हे आपल्याला माहिती आहे. नेक्स्ट आहे ट्रान्सफर ऑफ इन्फॉर्मेशन फ्रॉम मॉलिक्युल ऑफ DNA टू mRNA इज कॉल्ड ॲज ट्रान्सक्रिप्शन प्रोसेस. ओके दिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज ट्रान्सक्रिप्शन प्रोसेस. नेक्स्ट बघा इव्होल्युशन मीन्स. सो इव्होल्युशन मीन्स ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट. ओके ई वेस्टिजियल ऑर्गन्स ब्लँक प्रेझेंट इन ह्युमन बॉडी इज प्रूफ ऑफ इव्होल्युशन. सो वेस्टिजियल ऑर्गन आहे अपेंडिक्स. ओके सो अपेंडिक्स इज प्रेझेंट इन ह्युमन बॉडी इज द प्रूफ ऑफ इव्होल्युशन. नाव नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा राईट क्वेश्चन नंबर फोर्थ. राईट नोट्स शॉर्ट नोट्स बेस्ड अपॉन द इन्फॉर्मेशन नोन टू यू. ओके सो इथे शॉर्ट नोट्स आपल्याला बेसिकली लिहायचे आहे आणि पहिला आहे त्याच्यातला लॅमार्किझम. तर याचा आन्सर तुम्हाला पुस्तकाचं मिळून जाणार. त्यातले मी पॉईंट्स कुठले आहे ते डिक्टेट करतो आहे तुम्ही ते लिहून घ्या किंवा तुम्ही ते पॉईंट्स इथे पुस्तकात अंडरलाईन करून ठेवा सो दॅट जेव्हा तुम्ही पुस्तक रेफर कराल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या गोष्टी इथल्या इम्पॉर्टंट आहे. ओके आणि म्हणजे एकदा तुमची त्याच्यावर नजरसुद्धा जाणार आणि वाचतानासुद्धा तुम्ही जास्त लक्ष देऊन ते वाचाल. ओके म्हणजे डायरेक्टली तुम्हाला आन्सर जे आहे तेच तुमच्या डोळ्यासमोर असणार. ओके सो तुमचा रेफरन्ससुद्धा एक चांगला होणार. सो यात बघा मग लॅमार्किझममध्ये पहिला जो पॉईंट तुम्हाला लिहायचा आहे तो आहे इथून लॅमार्क प्रपोज दॅट मॉर्फॉलॉजिकल चेंजेस ऑकरिंग इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आर रिस्पॉन्सिबल फॉर इव्होल्युशन. फर्स्ट पॉईंट. सेकंड पॉईंट लिहा की द रिझन्स बिहाइंड दोज मॉर्फॉलॉजिकल चेंजेस इज ॲक्टिव्हिटी ऑर लेझीनेस ऑफ दॅट ऑर्गॅनिझम. त्याचंच लिहा की ही कॉल्ड दिस कन्सेप्ट ॲज प्रिन्सिपल ऑफ यूज ऑर डिसयूज ऑफ ऑर्गन्स. अँड देन नेक्स्ट पॉईंट यात इथून घ्या की धिस इज कॉल्ड ॲज थिअरी ऑफ इनहेरिटन्स ऑफ ॲक्वायर्ड कॅरेक्टर्स ऑर लॅमार्किझम. ठीक आहे सो आता तीन पॉईंट झाले आणि यात चौथा पॉईंट घेऊन घ्या की एखादं एक्झाम्पल द्या. सो तुम्ही एक्झाम्पल सांगू शकता की द नेक ऑफ जिराफ हॅज बिकम टू लाँग ड्यू टू ब्राउझिंग ऑन लीव्ज ऑफ टॉल प्लांट्स बाय एक्सटेंडिंग देअर नेक फॉर सेव्हरल जनरेशन. सो एखादं एक्झाम्पल तुम्ही सांगू शकता. ओके मीन्स शॉर्ट नोट्स येथले लिहायचे आहे तर तुम्ही मिनिमम चार पॉईंट्स किंवा मॅक्सिमम तुम्ही यात सहा पॉईंट्स ॲड करू शकता. ओके सो आपण चार पॉईंट्स लिहिले आहे सफिशियंट आहे. किंवा एखादा तो पॉईंट जर तुम्हाला ॲड करायचाच असेल तर तुम्ही एखादा आणखी एक्झाम्पल्स ॲड करून ऑल दीज एक्झाम्पल्स आर टाईप्स ऑफ ॲक्वायर्ड कॅरेक्टर्स विच आर ट्रान्सफर्ड फ्रॉम वन जनरेशन टू नेक्स्ट जनरेशन हा सुद्धा तिथे ॲड करू शकता. ओके नाव नेक्स्ट आहे बघा डार्विन्स थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. तर इथले पॉईंट्स मी डिक्टेट करतो आहे तुम्ही ते नोट डाऊन करून घ्या किंवा इथे अंडरलाईन करून घ्या. तर पहिला पॉईंट घ्या की चार्ल्स डार्विन कलेक्टेड इननंबरेबल स्पेसिमेन्स ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स अँड डिपेंडिंग अपॉन ऑब्झर्वेशन्स ऑफ दोज स्पेसिमेन्स ही पब्लिश्ड द थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. ओके सेकंड पॉईंट यात असा घ्या की धीस थिअरी प्रीचेस द सर्वायवल ऑफ फिटेस्ट. नेक्स्ट पॉईंट यात असा घ्या की डार्विन ऑल्सो पब्लिश्ड अ बुक टायटल्ड ओरिजिन ऑफ स्पेसीज सपोर्टिंग दिस थिअरी. नेक्स्ट पॉईंट यात असा घ्या की अकॉर्डिंग टू डार्विन किंवा डार्विन सेज दॅट ऑल दी ऑर्गॅनिझम्स रिप्रोड्यूस प्रोलिफिकली. त्याच्यात ॲड करा की ऑल ऑर्गॅनिझम्स कम्पीट विथ इच अदर इन ए लाईफ थ्रेटनिंग मॅनर. नाव नेक्स्ट पॉईंट घ्या की बिसाइड्स दिस नॅचरल सिलेक्शन प्लेज इम्पॉर्टंट रोल बिकॉज नेचर सिलेक्ट्स ओनली दोज ऑर्गॅनिझम्स विच आर फिट टू लिव्ह अँड द रेस्ट पेरिश. नेक्स्ट ॲट पॉईंट घ्या की सस्टेनिंग अँड सिलेक्टेड ऑर्गॅनिझम्स कॅन परफॉर्म रिप्रोडक्शन अँड देअर बाय गिव्ह राईज टू न्यू स्पेसीज विथ देअर ओन स्पेसिफिक कॅरेक्टर्स.
and this is called as, this is nothing but the Darwin's theory of natural selection. ओके सो आय थिंक 6-7 पॉइंट काहीतरी झाले किंवा ॲड तुम्ही आणखी एखादा पॉईंट ॲड करू शकता की सम ऑब्जेक्शन्स वी आर रेज अगेन्स्ट दिस थिअरी, तुम्ही त्यात ऑब्जेक्शनसुद्धा ॲड करू शकता, ठीक आहे. अँड हेन्स दिस थिअरी इज रिजेक्टेड, किंवा विदाउट ऑब्जेक्शन्स लिहिता तुम्ही नेक्स्ट पॉईंट ॲड करू शकता की बट ड्यू टू सम ऑब्जेक्शन्स दिस थिअरी वॉज रिजेक्टेड. ओके सो हे तुम्हीसुद्धा ॲड करू शकता, किंवा हा पॉईंट नाहीही ॲड केला तरीही चालेल, एवढं लिहिलं तुम्ही तरी सफिशियंट आहे. ओके नेक्स्ट आहे बघा एम्ब्रियोलॉजी, तर याचा आन्सर तुम्हाला इथे भेटणार. इथे बघा इथे खूप छोटीशी इन्फॉर्मेशन आहे, सो एक दोन पॉईंट्स तुम्ही इथे स्वतः ॲड करू शकता. मी तुम्हाला सजेस्ट करतो आहे, डिक्टेट करतो आहे, तुम्ही ते लिहून घ्या. तर यात पहिला पॉईंट जो आहे तो तुम्ही सांगाल की एम्ब्रियोलॉजी म्हणजे नेमकं काय. ओके सो फर्स्ट पॉईंट यात लिहा की एम्ब्रियोलॉजी इज द ब्रांच ऑफ बायोलॉजी इन विच स्टडी ऑफ एम्ब्रियोज ऑर फिटस इज डन. ओके हा फर्स्ट पॉईंट घ्या. नंतर सेकंड पॉईंट यात घ्या की एम्ब्रियोलॉजिकल एव्हिडन्सेस आर स्टडीड अँड दे आर यूजफुल फॉर द इव्होल्युशन ऑर यूजफुल फॉर स्टडींग इव्होल्युशन. ओके सो हा सेकंड पॉईंट यात घ्या. नंतर थर्ड पॉईंट तुम्ही यातलाच टाकू शकता की कंपॅरेटिव्ह स्टडी ऑफ एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट स्टेजेस of various vertebrates given in the picture shows that all embryos show extreme similarities during initial stages and those similarities decrease gradually. A next point मोठा असला तरी लिहावा लागेल, किंवा तुम्ही थर्ड पॉईंट इथपर्यंत लिहू शकता shows extreme similarities and these similarities next point मध्ये these similarities decreases gradually. ओके नेक्स्ट पॉईंट घ्या. मग यात सिमिलॅरिटीज इन इनिशियल स्टेजेस इंडिकेट द कॉमन ओरिजिन ऑफ ऑल दीज ॲनिमल्स. ओके सो चार पॉईंट्स लिहिणे सफिशियंट आहे. ओके ना नेक्स्ट आहे बघा यात इव्होल्युशन. सो इव्होल्युशनवर तर तुम्ही आता खूप सारे पॉईंट्स आहेत इथे लिहू शकता, परंतु ज्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या मी सांगतो आहे तुम्हाला आणि त्या लिहून घ्या. सो फर्स्ट पॉईंट होणार यातला की इव्होल्युशन इज द ग्रॅज्युअल चेंज ऑकरिंग इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम ओवर अ लाँग ड्युरेशन. नेक्स्ट पॉईंट घ्या की इव्होल्युशन इज अ व्हेरी स्लो गोईंग प्रोसेस थ्रू विच डेव्हलपमेंट ऑफ ऑर्गॅनिझम्स इज अचीव्ड. ओके आणि आता ह्या मोठा पॉईंट लिहिल्यापेक्षा थर्ड पॉईंट तुम्ही असा लिहा की इव्होल्युशन इज अप्लिकेबल फ्रॉम स्मॉलेस्ट ॲनिमल्स ऑर स्मॉलेस्ट ऑर्गॅनिझम्स ऑन अर्थ टू लार्जेस्ट स्टार्स अँड गॅलॅक्सीज इन द युनिवर्स. ओके सर्वांसाठी अप्लिकेबल आहे. नेक्स्ट चौथा पॉईंट होणार की फॉर्मेशन ऑफ न्यू स्पेसीज ड्यू टू चेंज इन स्पेसिफिक कॅरेक्टर ऑफ सेवरल जनरेशन ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम ॲज अ रिस्पॉन्स टू नॅचरल सिलेक्शन इज कॉल्ड इव्होल्युशन. सो चार पॉईंट्स लिहिले तरी सफिशियंट आहे. ओके नेक्स्ट क्वेश्चन आहे यात कनेक्टिंग लिंक. सो याचा आन्सर तुम्हाला इथे भेटणार कनेक्टिंग लिंक्समध्ये. तर इथे तुम्हाला हे जे पॉईंट्स आहे इथलेच लिहिणे तरी सफिशियंट आहे. पहिलं पॉईंट यात तुम्ही याची डेफिनेशन लिहायची की सम प्लांट्स अँड ॲनिमल्स शोज सम मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टर बाय विच दे कॅन बी रिलेटेड टू टू डिफरंट ग्रुप्स, हेन्स दे आर कॉल्ड ॲज कलेक्टिंग लिंक्स. ओके आणि यात फारशी अशी इतर इन्फॉर्मेशन लिहिण्यासारखी नाही, सो तुम्ही नाही लिहिली तरीही चालेल. सरळ यात मग तुम्ही एक्झाम्पल देऊ शकता. सो हा फर्स्ट पॉईंट होणार. सेकंड पॉईंटमध्ये तुम्ही हे एक्झाम्पल देऊ शकता, एक्झाम्पल इन पेरिपॅटस आणि जे आहे कॅरेक्टर्स ते तुम्ही सांगू शकता. ओके दिस इंडिकेट्स दॅट पेरिपॅटस इज कनेक्टिंग लिंक बिटवीन ॲनिलिडा अँड आर्थ्रोपोड्स. ओके हे कॅरेक्टर्स तिथे टाकायचे आहे याच्या आधी की दे हॅव सेगमेंटेड बॉडी थिन क्युटिकल अँड पॅरापोटोलॉइड ऑर्गन्स, ऑल्सो दे हॅव ट्रक्युलर रेस्पिरेशन अँड ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम, हेन्स दे शो कनेक्टिंग लिंक बिटवीन आर्थ्रोपोड्स अँड ॲनिलिडा. अगेन तुम्ही एक एक्झाम्पल देऊ शकता. ओके आणि हे झाले दोन पॉईंट्स, म्हणजे पहिला दुसरा आणि तिसरा. हा पहिला पॉईंट डेफिनेशन, सेकंड आणि थर्ड एक्झाम्पल, आणि एक आणखी टाकू शकता चौथा की दिस एक्झाम्पल इंडिकेट दॅट मॅमल्स आर इव्हॉल्ड फ्रॉम रेप्टाईल्स अँड ॲम्फिबियन्स फ्रॉम फिशेस. ओके त्यासाठी तुम्हाला हे एक्झाम्पल द्यावं लागेल की लंग फिश परफॉर्म रेस्पिरेशन विथ लंग्स इररिस्पेक्टिव्ह ऑफ बिईंग फिश. ओके तर अशा पद्धतीने तुम्ही ह्याचे आन्सर्स लिहू शकता.
ना नेक्स्ट फिफ्थ क्वेश्चन आहे बघा, डिफाइन हेरिडिटी, आणि त्यात विचारलं आहे की एक्सप्लेन द मेकॅनिझम ऑफ हेरिडिटरी चेंजेस. ओके, हेरिडिटी म्हणजे काय आणि ती कुठल्या मेथड्सनी होते किंवा त्याचं मेकॅनिझम काय आहे, कशा पद्धतीने होते, ते आपल्याला इथे एक्सप्लेन करायचं आहे. ओके, तर ह्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला इथे पुस्तकातच मिळणार, फर्स्ट पेजवरच. ॲक्च्युली आपण स्टडी केलं आहे की हेरिडिटी मीन्स वॉट आणि ती कशा पद्धतीने होते. सो इथे आधी तुम्हाला विचारलं आहे की डिफाईन हेरिडिटी अँड देन मेकॅनिझम आपल्याला एक्सप्लेन करा म्हणून सांगितलं आहे, विचारलं आहे. सो डिफाईन हेरिडिटी, तर इथे पहिलीच डेफिनेशन आहे बघा की हेरिडिटी इज दी ट्रान्सफर ऑफ बायोलॉजिकल कॅरेक्टर्स फ्रॉम वन जनरेशन टू नेक्स्ट जनरेशन वाया जीन्स. सो हे पहिला पॉईंट होणार डेफिनेशन. नेक्स्ट पॉईंट मी तुम्हाला डिक्टेट करतो आहे, ते तुम्ही लिहून घ्या. सर सेकंड पॉईंट लिहा की थ्रू हेरिडिटी व्हेरिएशन बिटवीन इंडिव्हिज्युअल्स कॅन ॲक्युम्युलेट अँड कॉज स्पेसीज टू इव्हॉल्व बाय नॅचरल सिलेक्शन. थर्ड पॉईंट लिहून घ्या की ड्यू टू दिस सम ऑफ द कॅरेक्टर्स ऑफ पॅरेंट्स आर ट्रान्समिटेड टू देअर ऑफस्प्रिंग, हाउएवर समटाईम्स सडन चेंजेस ऑकर इन दिस जीन्स. बरोबर आहे, कॅरेक्टर्स ट्रान्सफर होतात तर कधीकधी त्या चेंजेससुद्धा होतात. ओके, सो यानुसारच मग हेरिडिटीचे जे आहे ते दोन मेकॅनिझम आहे. ॲक्च्युली मेकॅनिझम्स हे हेरिडिटीचे खूप सारे आहेत, परंतु जे तुमच्या सिलेबसमध्ये आले आहे ते दोनच आले आहे. ओके, सो नेक्स्ट पॉईंट इथे लिहा की द मेन मेकॅनिझम्स ऑर द मेकॅनिझम्स ऑफ हेरिडिटरी चेंजेस आर, फर्स्ट लिहा म्युटेशन आणि सेकंड नॅचरल सिलेक्शन. ओके, नाव म्युटेशनमध्ये आता नेक्स्ट पॉईंट इथे लिहा की म्युटेशन म्हणजे काय आणि ते कसं होतं, अँड देन नॅचरल सिलेक्शन. सो नेक्स्ट पॉईंटमध्ये लिहा की म्युटेशन आर दी चेंजेस इन द जेनेटिक सिक्वेन्स अँड दे आर अ मेन कॉज ऑफ डायव्हर्सिटी अमॉंग ऑर्गॅनिझम्स. ओके, त्यातच लिहा की दीज चेंजेस ऑकर ॲट डिफरंट लेवल्स अँड दे हॅव वाईडली डिफरंट कॉन्सिक्वेन्सेस. ओके, आता नेक्स्ट इथे सांगा की नॅचरल सिलेक्शन म्हणजे काय. सो नॅचरल सिलेक्शन लीड्स टू अन इव्होल्युशनरी चेंज वेन सम इंडिव्हिज्युअल्स विथ सर्टन ट्रेट्स इन अ पॉप्युलेशन हॅव अ हायर सर्वायवल अँड रिप्रोडक्टिव्ह रेट दॅन अदर्स अँड पास ऑन दीज इनहेरिटेबल जेनेटिक फीचर्स टू देअर ऑफस्प्रिंग. ओके, नेक्स्ट पॉईंट तुम्ही आता असं लिहू शकता की इव्होल्युशन ॲक्ट थ्रू नॅचरल सिलेक्शन व्हेअर बाय रिप्रोडक्टिव्ह अँड जेनेटिक क्वालिटीज that prove advantages to several prevail into future generation. Next point आहे, तुम्ही असं लिहू शकता की evolution acts through natural selection whereby reproductive and genetic qualities are that prove advantages to survival, they are transferred to next generation. Okay? So अशा पद्धतीने तुम्ही हेरिडिटी आणि त्याचं मेकॅनिझम जे आहे ते एक्सप्लेन करू शकता. नेक्स्ट सिक्स्थ क्वेश्चन, डिफाईन वेस्टिजियल ऑर्गन्स, write names of some vestigial organs in human body and write the names of those animals in whom same organs are functional. Okay, so इथे बघा हा क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला इथे जे वेस्टिजियल ऑर्गन्स आहेत तिथे भेटून जाणार. तर इथे आधी तुम्हाला वेस्टिजियल ऑर्गन्सची डेफिनेशन लिहायची आहे अँड देन त्याचे जे एक्झाम्पल्स आहेत ह्युमन्समध्ये आणि इतर ऑर्गॅनिझम्समध्ये असणारे ते द्यायचे आहे. सो इथे पहिले तुम्ही डेफिनेशन लिहू शकता की डिजेनरेटेड ऑर अंडर डेव्हलप्ड यूजलेस ऑर्गन्स ऑफ ऑर्गॅनिझम्स आर कॉल्ड ॲज वेस्टिजियल ऑर्गन्स, फर्स्ट पॉईंट. नेक्स्ट तुम्ही मग इथे सरळ त्यांचे एक्झाम्पल सांगू शकता की अपेंडिक्स विच इज यूजलेस इन ह्युमन इट इज यूजफुल इन रुमिनंट्स. सिमिलरली त्यात नेक्स्टसुद्धा सांगू शकता की मसल्स ऑफ इयर पिन्ना यूजलेस टू ह्युमन आर यूजफुल इन मंकीज. ओके, सो जस्ट हेच एक्झाम्पल्स आहेत जे की तुम्ही सांगू शकता. अगेन इथे आधी तुम्ही वेस्टिजियल ऑर्गन्समध्ये काही पॉईंटसुद्धा ॲड करू शकता. ओके, जे की इथे दिलेले आहेत की सडन डेव्हलपमेंट ऑफ न्यू टिश्यूज ऑर ऑर्गन्स फॉर लिव्हिंग इन चेंजिंग एन्व्हायरमेंट इज नॉट पॉसिबल, इन्स्टीड एक्झिस्टिंग ऑर्गन्स ऑल्सो अंडरगो ग्रॅज्युअल चेंजेस, दीज आर नथिंग बट दी फॉर्मेशन ऑफ न्यू ऑर्गन्स. नाव दीज ऑर्गन्स कॅन बी यूजफुल ऑर यूजलेस, and if these organs are useless to the that organism they are called the vestigial organs. So asa tumhi tithe sangu shakta. Okay, and examples he don ahe kutle tar
अपेंडिक्स आणि मसल्स ऑफ इयरपिन्ना जे की ह्युमन्समध्ये यूजलेस आहे तर इतर ॲनिमल्समध्ये यूजफुल आहे. ओके, क्वेश्चन नंबर 7 बघा आता. आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. फर्स्ट आहे त्यातला की हाऊ आर द हेरिडिटरी चेंजेस रिस्पॉन्सिबल फॉर इव्होल्युशन. जे हेरिडिटरी चेंजेस होतात त्यांच्यामुळे इव्होल्युशन कसं काय होतं. ओके, सो याचा आन्सर तुम्हाला इथे मिळणार. तर यातला फर्स्ट पॉईंट लिहा की लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स कॅन प्रोड्यूस न्यू इंडिव्हिज्युअल्स लाईक देम सेल्स ड्यू टू जीन्स ओनली अँड सम ऑफ दीज जीन्स आर ट्रान्समिटेड टू द नेक्स्ट जनरेशन विदाऊट एनी चेंजेस. नेक्स्ट पॉईंट तुम्ही यात लिहू शकता की ड्यू टू दिस सम ऑफ द कॅरेक्टर्स ऑफ पॅरेंट्स आर ट्रान्समिटेड टू देअर ऑफस्प्रिंग्स. ओके, नेक्स्ट लिहा की हाऊएव्हर समटाईम्स सडन चेंजेस ऑकर इन दोज जीन्स. आणि देन चौथा पॉईंट आता होणार की समटाईम्स एनी न्यूक्लियोटाईड ऑफ द जीन चेंजेस इट्स पोझिशन दॅट कॉजेस अ मायनर चेंज विच इज नथिंग बट म्युटेशन. मीन्स हे पॉईंट्स तुम्हाला जशान तशी लिहायचे ॲक्च्युली त्या आन्सरमध्ये. ओके, दॅट इज द आन्सर की हाऊ दीज चेंजेस आर रिस्पॉन्सिबल फॉर इव्होल्युशन. ओके, सो इथे तेच बेसिकली सांगितलं आहे की कॅरेक्टर्स आर ट्रान्सफॉर्मिंग फ्रॉम वन जनरेशन टू अदर जनरेशन किंवा ओके ट्रान्सफॉर्म होत आहे किंवा इथे सडन चेंजेस होत आहे सो दॅट इव्होल्युशन होत आहे. ओके, आता इथे आणखी तुम्ही एखादा पॉईंट ॲड करू शकता की दीज चेंजेस आर ट्रान्सफर्ड टू द ऑफस्प्रिंग अँड ग्रॅज्युअली द ऑर्गॅनिझम गेट मॉडिफाईड इन टू न्यू स्पेसीज. ओके, अँड हेन्स ओके मग शेवटी तुम्ही सांगू शकता की हेन्स द हेरिडिटरी चेंजेस आर रिस्पॉन्सिबल फॉर इव्होल्युशन. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा. एक्सप्लेन द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ कॉम्प्लेक्स प्रोटीन्स. तर ही जी प्रोसेस आहे तर ह्या क्वेश्चनचं आन्सर किंवा ह्या प्रोसेसचं आन्सर तुम्हाला ह्या पॅरेग्राफमध्ये आणि पुढच्या पॅरेग्राफमध्ये मिळणार. सो मी ते तुम्हाला पॉईंट वाईज एक्सप्लेन करतो आहे, तुम्ही लिहून घ्या. ओके, तर यात पहिला पॉईंट लिहा की दी प्रोटीन्स आर सिंथेसाइज बाय DNA थ्रू दी RNA. दिस इज कॉल्ड ॲज सेंट्रल डोग्मा. ओके, नेक्स्ट पॉईंट लिहा की mRNA इज प्रोड्यूस ॲज पर द सिक्वेन्स ऑफ न्यूक्लियोटॉइड्स ऑन DNA. आणि त्यातच ॲड करा की दिस प्रोसेस ऑफ RNA सिंथेसिस किंवा mRNA फॉर्मेशन इट इज कॉल्ड ॲज द ट्रान्सक्रिप्शन. ओके, नेक्स्ट पॉईंट यात लिहा की द mRNA फॉर्म इन न्यूक्लियस कम्स इन सायटोप्लाझम अँड इट ब्रिंग्स इन द कोडेड मॅसेज फ्रॉम DNA. ओके, दिस मॅसेज कंटेन द कोड्स फॉर अमायनो ॲसिड्स विच इज कॉल्ड ॲज अ ट्रिपलेट कोडॉन. सिम्पली असं सांगू शकता तुम्ही. ओके, त्यानंतर काय लिहा नेक्स्ट पॉईंट की इच mRNA इज मेड अप ऑफ थाउजंड्स ऑफ ट्रिपलेट कोडॉन अँड ॲज पर द मॅसेज ऑन mRNA अमायनो ॲसिड्स आर सप्लाइड बाय tRNA. नेक्स्ट पॉईंट लिहा की फॉर दिस पर्पज tRNA हॅज अँटीकोडॉन हॅविंग कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स टू दी कोडॉन ऑन mRNA. दिस इज कॉल्ड ट्रान्सलेशन. देन नेक्स्ट पॉईंट लिहा की द अमायनो ॲसिड्स ब्रॉट इन बाय tRNA आर बॉन्डेड टुगेदर बाय पेप्टाइड बॉन्ड्स विथ दी हेल्प ऑफ rRNA. And during this process, the ribosome keeps on moving from one end of mRNA to other end by distance of one triplet codon. This is translocation. And in this way, okay, last point, in this way, many chains come together and complex protein is formed. Okay, so simply acha padhatin tumhi sangu shakta. Now next C question hai baga, explain the theory of evolution and mention the proof supporting it. सो याचा आन्सर तुम्हाला थिअरी ऑफ इव्होल्युशनमध्ये मिळणार. सो या क्वेश्चनमध्ये आपल्याला ही थिअरी आधी काय आहे ती एक्सप्लेन करायची आहे आणि नंतर त्याचे प्रूफ्स जे आहेत ते जस्ट मेन्शन करायचे आहे. ओके, सो थिअरी ऑफ इव्होल्युशन, तर यात पहिलं पॉईंट लिहा की अकॉर्डिंग टू दिस थिअरी फर्स्ट लिव्हिंग मटेरियल हॅज बीन फॉर्म्ड इन ओशियन. सेकंड लिहा की इन ड्यू कोर्स ऑफ टाईम युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स वॉज फॉर्म्ड. नेक्स्ट, ग्रॅज्युअली चेंज ऑकर इन द युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम फ्रॉम विच लार्जर अँड मोर कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम्स आर फॉर्म. नेक्स्ट पॉईंट लिहा की ऑल दीज चेंजेस आर वेअर स्लो अँड ग्रॅज्युअल. नेक्स्ट तुम्ही आज सांगू शकता की दिस ओव्हरऑल प्रोसेस इज कॉल्ड इव्होल्युशन विच इज ऑर्गनायझेशनल. ओके, आणि तुम्ही वाटल्यास तिथे डेफिनेशनसुद्धा ॲड करू शकता.
किंवा नाही केली तरी चालेल. आणि देन इथे विचारलं आहे की आपल्याला इथे प्रूफ्स विचारले आहे की जे याला सपोर्ट करतात. सो तुम्ही जस्ट मेन्शन करू शकता की कुठले एव्हिडन्सेस आहेत. एव्हिडन्स मीन्स प्रूफ. सो पॅलेंटॉलॉजिकल, मॉर्फॉलॉजिकल, देन वेस्टिजियल ऑर्गन्स, ओके, ॲनॅटॉमिकल एव्हिडन्सेस, एम्ब्रियोलॉजिकल एव्हिडन्सेस. सो हे सर्व एव्हिडन्सेस जे देन तुम्ही इथे मेन्शन करू शकता. ओके, नाव नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, डी एक्सप्लेन विथ सुटेबल एक्झाम्पल्स इम्पॉर्टन्स ऑफ ॲनॅटॉमिकल एव्हिडन्सेस इन इव्होल्युशन. तर ह्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला इथे भेटणार. इथे फर्स्ट पॉईंट तुम्ही लिहू शकता, आपल्याला बेसिकली एक्झाम्पलद्वारे हे एक्सप्लेन करायचं आहे. सो इथून फर्स्ट पॉईंट तुम्ही सुरुवात करा की ह्युमन हँड, कॅट्स फोर लेग, फ्लिपर ऑफ व्हेल अँड पॅटॅंजियम ऑफ बॅट, ओके, आर दी ऑर्गन्स इन डिफरंट ऑर्गॅनिझम्स. दे हॅव सेम बोन स्ट्रक्चर बट दे परफॉर्म डिफरंट फंक्शन्स. ओके, हे नेक्स्ट दॅट ॲड करा. सो हे एक्झाम्पल्स अँड देन सांगा की दे आर दी सेम ऑर्गन्स बट दे आर इन डिफरंट ऑर्गॅनिझम्स हॅविंग सेम बोन स्ट्रक्चर बट डिफरंट फंक्शन. ओके, नेक्स्ट ॲड करा की यूज ऑफ ईच ऑफ दिस ऑर्गन्स ऑर ईच ऑफ दिस स्ट्रक्चर इज डिफरंट इन रिस्पेक्टिव ॲनिमल्स. हाउएवर देअर इज नेक्स्ट पॉईंट, हाउएवर देअर इज सिमिलॅरिटी इन स्ट्रक्चर ऑफ बोन्स अँड मेनी जॉईंट्स बोनी जॉईंट्स ऑफ ऑर्गन्स ऑफ ईच ऑफ दीज ॲनिमल्स. दिस सिमिलॅरिटी इंडिकेट दॅट दोज ॲनिमल्स मे हॅव कॉमन ॲन्सेस्टर. दॅट इज द आन्सर. ओके, सो थ्री ऑर फोर पॉईंट्स लिहिणे इथे अपेक्षित आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, ई डिफाईन फॉसिल, एक्सप्लेन इम्पॉर्टन्स ऑफ फॉसिल ॲज प्रूफ ऑफ इव्होल्युशन. तर ह्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला इथे भेटणार. आधी तुम्ही इथे डेफिनेशन लिहा की फॉसिल म्हणजे काय. सो फर्स्ट पॉईंट होणार मग रिमनंट्स ऑफ अँड इम्प्रेशन्स ऑफ ऑर्गॅनिझम्स रिमेन प्रिझर्व्ड अंडरग्राउंड फॉर अ लाँग टाईम, दिस इज कॉल्ड ॲज फॉसिल्स. ओके, नेक्स्ट पॉईंट घ्या की स्टडी ऑफ फॉसिल इज अन इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट ऑफ स्टडी ऑफ इव्होल्युशन. नाव नेक्स्ट पॉईंट किंवा थर्ड पॉईंट यात लिहा की द टाईम पास्ट सिन्स द डेथ ऑफ प्लांट ऑर ॲनिमल कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय मेजरिंग द रेडिओ ॲक्टिव्हिटी ऑफ C14 अँड रेशियो ऑफ C14 टू C12 प्रेझेंट इन देअर बॉडी. दिस इज कार्बन डेटिंग मेथड. नेक्स्ट पॉईंट लिहा की इट इज यूज इन पॅलेंटॉलॉजी अँड अँथ्रोपॉलॉजी फॉर डिटरमाइनिंग द एज ऑफ ह्युमन फॉसिल्स अँड मॅन्युस्क्रिप्ट्स. वन्स द एज ऑफ फॉसिल हॅज बीन डिटरमाइंड बाय सच टेक्निक इट बिकम्स इझी टू डिड्यूस द इन्फॉर्मेशन अबाउट अदर एस्टवाईल ऑर्गॅनिझम्स. ओके, अँड देन लास्ट पॉईंट यात तुम्ही सांगू शकता की इन दिस वे फॉसिल्स कॅन बी हेल्पफुल ऑर दे कॅन बी यूज ॲज अ प्रूफ फॉर दी ऑर दे कॅन बी यूज ॲज अ प्रूफ ऑफ इव्होल्युशन. का बरं, कारण इथे आपण एज डिटेक्ट करू शकतो आहे म्हणून. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, एफ राईट इव्होल्युशनरी हिस्ट्री ऑफ मॉडर्न मॅन. सो इव्होल्युशनरी हिस्ट्री अगेन इथे बेसिकली तुम्हाला हा पूर्ण जे इव्होल्युशन झालेलं आहे ते तुम्हाला इथे लिहायचं आहे. आता इथे पूर्ण ह्या गोष्टी लिहायच्या आहे का सर्व डेट्स आणि हे, तर येस पूर्ण तुम्हाला लिहायचं आहे. आता तुम्हाला सुरू तुम्ही इथून करू शकता की लास्ट डायनासोर डिसअपियर ॲप्रॉक्झिमेटली 7 crore years ॲगो. आणि तिथून नंतर ह्या ज्या डेट्स इथे मेन्शन करायच्या किंवा हे जे पिरियड आहे तो मेन्शन करायचा आणि त्या पिरियडला काय झालं ते मेन्शन करायचं. ओके, आणि तेच मग आता जवळपास इथे आय थिंक 8 period जे आहे ते मेन्शन केलं गेलं आहे. सो तुमचेसुद्धा 8 points होतील आणि त्या पिरियडला काय झालं हे सिम्पली एका एका ओळीत तिथे लिहायचं आहे. ओके, जसं की 700 crore years ॲगो डायनासोर डिसअपियर्ड अँड मंकी लाईक ॲनिमल्स आर इव्हॉल्ड. नेक्स्ट सांगायचं की 4 crore years ॲगो टेल ऑफ मंकी लाईक ॲनिमल्स ऑफ आफ्रिका इज डिसअपियर्ड. नेक्स्ट सांगायचं की 2.5 lakh crore years ॲगो गोरिल्ला अँड चिंपांजी लाईक ॲनिमल्स इव्हॉल्ड. ओके, सो म्हणजे सिम्पली एक एक सेंटेन्स असणारे असे जे स्टेटमेंट्स आहेत ते तुम्ही लिहू शकता आणि इथे दिलेले सुद्धा आहेत ते बेसिकली. ओके, तर हे पूर्ण इथपर्यंत मग मॉडर्न मॅन फॉर्म होईपर्यंत तुम्हाला ते लिहायचं आहे. ओके, सो दॅट्स ऑल गाईज फॉर दिस व्हिडिओ. आणि इथे ही एक्झरसाइज संपत आहे. ॲक्च्युली हा चॅप्टर खूप सोपी आहे. जर तुम्ही एक दोनदा जरी वाचला तरी तुम्हाला परफेक्टली याची एक्झरसाइज तुम्ही स्वतः लिहू शकता.
ओके, खूप सोपी असं चॅप्टर आहे. सो इफ यू आर फर्स्ट टाईम विजिटर, प्लीज सबस्क्राईब दिस चॅनल, लाईक दिस व्हिडिओ अँड शेअर विथ इट युअर फ्रेंड्स. सो सी यू गाईज इन नेक्स्ट व्हिडिओ. थँक्स फॉर वॉचिंग.